राज्याच्या वेगवेगळ्या भागात वळवाच्या पावसाची दोन दिवस हजेरी लागली असताना आता अंदमानात मान्सूनची चाहूल लागली आहे. दक्षिण अंदमान किनारा आणि निकोबार बेट या भागात मान्सून दाखल झाल्याची माहिती पुणे वेधशाळेने दिली. हवामानाच्या डायनामिक प्रकाराच्या प्रारूपाने नोंदवलेली निरीक्षण आणि प्रत्यक्ष घडणाऱ्या प्रक्रिया यावरून हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या वर्षी 18 मे रोजी मान्सून अंदमानात दाखल झाला होता. यावर्षी 6 महिने आधीच मान्सूनचं आगमन झालंय. पुढील 72 तासात मान्सून बंगालच्या उपसागरातील आणखीन काही भाग, अंदमान समुद्राचा उर्वरित भाग, निकोबार बेटे आणि पूर्व मध्य बंगालच्या उपसागराला पोहोचण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. परळीत पुन्हा एकदा भाऊबहिणींचा संघर्ष पाहायला मिळणार आहे. परळी बाजार समिती निवडणुकीच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे एकमेकांसमोर उभे ठाकलेत. बाजार समितीच्या 18 जागांसाठी मतदान पार पडलं. हमाल मापाडी व्यापारी सेवा सोसायटी आणि ग्रामपंचायत या मतदारसंघात ही निवडणूक पार पडली. धनंजय मुंडे यांच्या ताब्यात असलेल्या बाजार समितीवर वर्चस्व मिळवण्यासाठी पंकजा आणि त्यांच्या भगिनी खासदार प्रीतम मुंडे यांनी जोर लावला आहे. तर धनंजय मुंडेंनी समिती आपल्याकडेच राखण्यासाठी एकाकी लढत दिली. या निवडणुकीचा निकाल सोमवारी लागेल. जगातला सर्वात बिझी एअरपोर्ट होण्याचा मान मुंबई एअरपोर्टनं पटकावलाय. लंडनच्या गॅटविक विमानतळ याआधी सर्वात व्यस्त विमानतळ म्हणून त्याची ओळख होती, पण आता मुंबई विमानतळावरची विमानांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली. मुंबई विमानतळावरून दर 65 सेकंदाला विमानाचं उड्डाण किंवा लँडिंग होत असतं. मात्र यात सरकारसाठी एक लाजिरवाणी बाब अशी आहे की जगातल्या इतर कोणत्याही मेगा सिटीतल्या एअरपोर्टवर एकाच धावपटून सर्वच देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाण होतात. सध्या मुंबई विमानतळावरून दर दिवसाला 837 विमानांचं लँडिंग अथवा उड्डाण होतं, तर लंडनच्या गॅटविक विमानतळावरून 757 विमानांचं लँडिंग आणि उड्डाण होतं. राज्य सरकारनं शेतीच्या विकासासाठी केलेल्या कामांची त्यांच्या गावात जाऊन माहिती देण्यासाठी राज्यभर 25 ते 28 मे दरम्यान शिवार संवाद सभा घेतली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपचे खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक या संवाद मोहिमेत सहभागी होतील. या उपक्रमामध्ये भाजपचे सर्व लोकप्रतिनिधी गावागावांमध्ये जलयुक्त शिवार योजनेसाठी कार्यकर्त्यांसह श्रमदान देखील करणार आहेत. मुख्यमंत्री मराठवाडा दौऱ्यावर असताना गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अभियानाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. जाफराबाद तालुक्यातील सिंधी येथे हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी तलावातील गाळ घेऊन जाण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले. त्याचबरोबर तुरीच्या प्रश्नावरून विरोधकांवर मुख्यमंत्र्यांनी टीका केली. मात्र तूर खरेदीवरून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आपल्याच प्रदेशाध्यक्षांच्या चुकीबद्दल मात्र मुख्यमंत्र्यांनी चुप्पी साधली. दानवेंनी देखील यावेळी मुख्यमंत्र्यांचं तोंड भरून कौतुक केलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे दानवेंना पाठीशी घातल्याची चर्चा रंगू लागली. जेवढी तूर खरेदी या राज्यामध्ये या सरकारनं केली, मी दाव्यानं सांगतो, दाव्यानं गेल्या 20 वर्षाची एकूण खरेदी जरी आपण एकत्रित केली तरी त्याच्यापेक्षा जास्त तूर खरेदी या एका वर्षामध्ये आपल्या सरकारनं केली आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला नागवलं, भ्रष्टाचारातलं त्याचं पाणी पळवलं. तेच लोक आता या ठिकाणी मगरीचे अश्रू ढाप आहेत, पण त्या अश्रूची काही किंमत नाही आहे. जनतेला हे माहिती आहे की आमचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. पुण्यातील कचरा प्रश्न पेटलेला असताना ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर गेलेल्या गिरीश बापट यांच्यावर टीका झाली होती. त्यावर दिलीप कांबळे आणि विजय शिवतारे यांना लक्ष घालण्यासाठी सांगितलं होतं. तसंच माझ्यावर त्यांचं खूप प्रेम असल्यानं माझ्या अनुपस्थितीत त्यांनी काम केल्याचा टोला लागवलाय. तर पुण्यात पाणी कपात करण्यात येणार नसल्याचं सांगत पाणी जपून वापरण्याचा सल्लाही त्यांनी दिला. विजय शिवतारे मंत्री म्हणून जिल्ह्याचे आणि दिलीप कांबळे यांना बोललो होतो, सांगितलं होतं की मी चाललोय, काही इथल्या बैठका वगैरे असतील किंवा काही प्रॉब्लेम झाला तर मंत्री म्हणून आपण लक्ष घाला. आता त्यांचं माझ्यावर खूप प्रेम असल्यामुळे त्यांनी ते लक्ष घालून केलं सगळं व्यवस्थित. पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा आणि शेकाप आघाडी यांच्यात जोरदार चुरस असली तरी शिवसेना देखील स्वबळावर या निवडणुकीत उतरली आहे. शिवसेनेनं बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराचा नारळ फोडला. बाईक रॅली काढून प्रचाराला सुरुवात झाली. खारघर ते पनवेल ही बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी संपर्क प्रमुख आदेश बांदेकर यांच्यासह शेकडो शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या रॅलीत सहभाग घेतला. पनवेल महापालिका विकासाभिमुख करण्यासाठी, या पनवेलचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने स्वबळावर उतरलेली आहे आणि लोकांना
अपेक्षित असलेला हा निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी घेतलाय. या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास दाखवणारा, शिवसेनेवर प्रेम करणारा मतदार आहे, त्यामुळे या निवडणुकीमध्ये परिवर्तन अपेक्षित आहे. परिवर्तन घडेल या निवडणुकीमध्ये, लोकांना अनपेक्षित असे निकाल या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. शिवसेना स्वतःच्या ताकदीवर सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ही निवडणूक लढवते. सलग चौथ्या दिवशी पालिकेनं फेरीवाल्यांच्या विरोधात कारवाईचा बडगा सुरूच ठेवलाय. मात्र शनिवारी केवळ स्टेशन परिसरातच ही कारवाई मर्यादित न ठेवता या कारवाईची दिशा आता थेट वर्तकनगर प्रभाग समितीच्या हद्दीत बदलण्यात आली. स्टेशन परिसरात धडक कारवाईमुळे फेरीवाले हाती काही लागले नव्हते, त्यामुळे घाणेकर नाट्यगृह, लोकपुरम, किकुजीनीवाडी रोड, विद्यापीठ, मानपाडा या भागामध्ये दोन टीम करून पालिकेनं कारवाईला सुरुवात केली. मात्र कारवाई सुरू होण्यापूर्वीच फेरीवाल्यांनी गजबजलेले हे रस्ते आधीच रिकामे झाले होते, त्यामुळे फेरीवाल्यांवर किरकोळ कारवाई करत अतिक्रमण विभागाच्या पथकानं दुकानांचं वाढीव बांधकाम तोडून समाधान मानलं. नोटाबंदीनंतरही एटीएमवर पैशांची टंचाई कायम आहे. आजही अनेक ठिकाणी एटीएमवर खडखडाट बघायला मिळतोय. विविध भागातल्या एटीएममध्ये पैसे नसल्याचे फलक सर्व शहरांमध्ये झळकू लागलेत. पैसे नसल्यानं मुंबईतील बहुतांश एटीएम बंद ठेवण्यात आले असून यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत, विशेषतः ज्येष्ठ नागरिक यामुळे त्रस्त आहेत. राज्यातला पहिला टोलनाका अशी ओळख असलेल्या ठाण्यातल्या खारीगाव टोलनाक्यावरची टोल वसुली मध्यरात्रीपासून कायमची बंद झाली आहे. मुंबई नाशिक महामार्गावरच्या या रस्त्याच्या उभारणी आणि देखभालीचा खर्च वसूल झाल्याचं IRB कंपनीनं म्हटलंय, त्यामुळे सरकारनं या टोलनाक्यावरची टोल वसुली बंद करण्याचे आदेश दिले होते. 1998 साली या टोलनाक्याची उभारणी केली गेली होती. आता इथली टोल वसुली बंद झाल्यानं वाहनचालकांनी आनंद व्यक्त केला आहे. तर या ऐतिहासिक दिवसाची आठवण ठेवण्यासाठी RTI कार्यकर्त्यांनी प्रवाशांना फुले आणि पेढे वाटले. तर दुसरीकडे टोल बंद झाल्याचा आनंद टोल कर्मचाऱ्यांनी देखील व्यक्त केला आहे, मात्र नोकरी गेल्याचं दुःखही व्यक्त केलं. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी असं म्हणतात. अशा आपल्या आईचं ऋण फेडणं अशक्य, मात्र आईबद्दल असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. आज जागतिक मदर्स डे. 10 मे 1908 पासून मदर्स डे हा साजरा करण्यात येतो. फिलाडेल्फियाच्या एना जार्विस यांच्या संकल्पनेतून मदर्स डे सुरू झाला. आपल्या आईप्रती प्रेम, कृतज्ञता, आदर व्यक्त करण्यासाठी त्यांनी या दिवसाला मदर्स डे असं नाव दिलं आणि तो दिवस साजरा केला जातो. आणि आज जगभरात मे महिन्यातील दुसरा रविवार हा मदर्स डे म्हणून साजरा होतो. नाशिक शहरासह जिल्ह्यात रविवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यात ग्रामीण भागातील शेतीचं अतोनात नुकसान तर झालंच आहे, शिवाय वीज पडल्यानं 2 ते 3 जण जखमी झाल्याची घटना घडली. शहरी भागात घरावरचे पत्रे उडालेत, अनेक ठिकाणी विजेचे पोल वाकलेत. त्यामुळे पेठ रोडवरील अश्वमेध नगर परिसरात विजेचा पोल जमीनदोस्त झाला, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. उकाडा वाढलेला असतानाच वीज पुरवठा खंडित झाल्यानं नागरिक चांगलेच हैराण झालेत. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील मांदळे गावातील शेतकरी भैरवनाथ जाधव हे गेल्या 7 दिवसांपासून शेतातील कोरड्या विहिरीत उपोषणाला बसले होते. परभणीच्या दत्ता रेग्या तरुणांदेखील त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. पतसंस्थेचं कर्ज माफ व्हावं आणि शेतीच्या जप्तीची कारवाई थांबवावी या मागणीसाठी सुरू करण्यात आलेलं हे आंदोलन अखेर शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर मागे घेण्यात आले. खासदार लोखंडे मंगळवारी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. खासदार लोखंडे यांच्या आश्वासनानंतर भैरवनाथ जाधव यांनी विहिरीबाहेर येत आंदोलन मागे घेत असल्याचं जाहीर केलं. ढोल ताशा या मराठी सिनेमाचे निर्माते अतुल बाजीराव तापकीर यांनी पुण्यातील हॉटेल प्रेसिडेंटमध्ये आत्महत्या केली आहे. अतुल तापकीर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुकवर टाकलेली एक पोस्ट चांगलीच व्हायरल झाली आहे. ढोल ताशा या हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर फारशी कमाल दाखवू न शकल्यामुळे अतुल कर्जबाजारी झाले होते. तसंच पत्नीच्या जाचाला कंटाळून नैराश्यतेतून जीवन संपवत असल्याचं अतुल यांनी फेसबुकच्या आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. नवी मुंबई पोलिसांनी नवविवाहित युवतीचा खून केल्याप्रकरणी नवरा, सासू, सासरे आणि त्याचा मित्र अशा 4 आरोपींना अटक केली आहे. चारित्र्याच्या संशयावरून प्रियंका गुरव या तरुणीची हत्या करून तिच्या शरीराचे तुकडे करून नवी मुंबईच्या रबाले MIDC परिसरात फेकले होते. 4 आरोपींना 22 तारखेपर्यंत आता पोलीस कोठडी देण्यात आली. बिल्डिंगच्या प्रवेशद्वारावर असलेले लोखंडी गेट अंगावर पडल्यानं 4 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कल्याणच्या पूर्व भागात ही घटना घडली आहे. मयंक उमाशंकर वैश्य असं या चिमुकल्याचं नाव आहे. तो त्याच्या आईवडिलांसोबत कल्याण पूर्वेतील चेतना पाईपलाईन रोडवर असलेल्या भूमी कॉम्प्लेक्समध्ये राहत होता. शनिवारी सायंकाळी इमारतीबाहेर खेळत असताना
दुरुस्तीसाठी काढून ठेवलेल्या लोखंडी गेटवर तो चढला आणि हे गेट त्याच्या अंगावर कोसळलं. यात त्याच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला तातडीनं जवळच्या एका खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं. चारित्र्यावर संशय घेत एका तरुणानं आपल्या गरोदर पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना नागपुरात उघडकीस आली आहे. नागपूरच्या MIDC पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. पोलिसांनी अतिशय शितापीनं या घटनेतील दोन आरोपींना अटक केली. या प्रकरणातील दोन आरोपींनी कट रचून खून केला होता. दोन्ही आरोपी मध्य प्रदेशच्या रीवा जिल्ह्यातील रहिवासी असून आपल्या राहत्या घरी रेल्वेगाडीने जाताना त्यांना रेल्वे स्थानकावरून पोलिसांनी अटक केली. संपूर्ण राज्यात वादळी वारा आणि अवकाळी पावसाचा जोर आहे. चंद्रपुरात देखील अचानक आलेल्या वादळानं नागरिक धास्तावले. सुमारे तासभर वादळाचा कहर पाहायला मिळाला. या वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, तर लालपेठ भागात एका घरावर झाड कोसळल्यानं काजल गुप्ता या 9 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. रत्नागिरीतल्या गुहागर समुद्रकिनाऱ्यावर 12 वर्षांचा मुलगा बुडालाय. सकाळी 8 सुमारास ही घटना घडली. पुष्कराज राजाराम पाटील असं या मुलाचं नाव असून तो सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील आहे. पुष्कराज आपल्या कुटुंबियांसोबत कोकणात फिरण्यासाठी आला होता. समुद्र खवळलेला असताना पुष्कराज आपल्या वडील आणि बहिणींसह पोहण्यासाठी समुद्रात उतरला होता. अचानक तो बुडू लागल्यानं त्याच्या वडिलांनी त्याचा हात धरून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र लाटेत हात सुटून तो समुद्रात फेकला गेला. स्थानिक मच्छीमार आणि पोलिसांच्या मदतीनं त्याचं शोधकार्य सुरू आहे, मात्र अद्याप त्याचा शोध लागला नाही. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोप केल्यानंतर आपमधून हकालपट्टी झालेले आणि दिल्ली सरकारमधले माजी मंत्री कपिल मिश्रा यांनी पुन्हा एकदा केजरीवाल यांच्यावर हल्लाबोल केला. मोहल्ला क्लिनिक प्रकरणात आपनं भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच पार्टी फंडमध्ये देखील मोठा भ्रष्टाचार झाल्याचा मिश्रा यांनी आरोप केला. आपला 25 कोटींचा पार्टी फंड मिळाला, पण आपनं केवळ 20 कोटी दाखवले. उरलेले 5 कोटी रुपये कुठे गेले असा त्यांनी प्रश्न विचारला. केजरीवाल यांच्या हवाला लिंक्स असल्याचा देखील आरोप त्यांनी केला. दरम्यान प्रेस कॉन्फरन्समध्ये केजरीवाल यांच्याविरोधात आरोपांच्या फैरी झाडल्यावर काही धनादेश पत्रकारांना दाखवत असताना कपिल मिश्रा यांना जोरदार चक्कर आले आणि ते खाली कोसळले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. लेफ्टनंट उमर फैयाज यांच्या हत्येनंतर 4 दिवसात काश्मीरमधल्या युवा वर्गानं योग्य तो संदेश दहशतवादी संघटनांना आपल्या कृतीतून दिलाय. जम्मू काश्मीर पोलीस भरतीसाठी तब्बल 67,000 फॉर्म दाखल झालेत. शनिवारी श्रीनगरच्या बक्षी स्टेडियममध्ये झालेल्या भरती प्रक्रियेसाठी मोठ्या प्रमाणात युवक युवती सहभागी झाले होते. संरक्षण दल आणि पोलीस दलात सहभागी व्हाल तर मारून टाकू असा संदेश हिजबुद्दीन मुजाहिदीननं लेफ्टनंट फैयाज या तरुण लष्करी अधिकाऱ्याच्या हत्येतून दिला होता. मात्र काश्मीरी युवा वर्गानं पोलीस भरती प्रक्रियेला मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन दहशतवादी संघटनांना सणसणीत चपराक दिली. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारनंतर आता विवेक ओबेरॉय देखील जवानांच्या मदतींसाठी पुढे आलाय. विवेकनं देशासाठी शहीद झालेल्या CRPFच्या जवानांच्या कुटुंबियांना ठाण्यामध्ये 25 फ्लॅट्स देण्याचं जाहीर केलं आहे. आपल्या कर्म इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडून तो शहीद जवानांच्या कुटुंबियांना ही मदत देणार आहे. अशा प्रकारची मदत विवेकनं पहिल्यांदाच केली असं नाही, तर याआधी देखील 2004 आलेल्या सुनावणीमध्ये देखील त्यांनी पीडितांना मदत केली होती. बाहुबली द कन्क्लुजन हा सिनेमा प्रदर्शित होऊन आता 2 आठवडे झाले असले तरी या सिनेमाची क्रेज काही कमी झाली नाही. बाहुबली 2 या सिनेमानं आतापर्यंत जगभरात 1200+ कोटींची कमाई केली. सध्या या सिनेमातील कलाकारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये सिनेमातले कलाकार अभिनेता प्रभास राणा डग्गुपती दिग्दर्शक राजामौली झाडं लावताना दिसत आहेत. केवळ कलाकारच झाडं लावत आहेत असं नाही, तर इतर क्रू मेंबर्स देखील झाडं लावत पर्यावरणाचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रभास फॅन क्लबनं हा व्हिडिओ फेसबुकवर शेअर केला आहे. विषाणूजन्य हेपेटायटीसमुळे भारतासह अनेक देशात दरवर्षी 4,10,000 लोक प्राण गमवतात. जागतिक आरोग्य संघटनेनं या आजाराबाबत जनजागृती वाढवून या साथीला आळा घालण्यासाठी बिग बी अमिताभ बच्चन यांची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती केली. बच्चन यांचा आवाज संपूर्ण देशभर ऐकला जातो. खराब बदल घडून आणण्याचं सामर्थ्य त्यांच्या आवाजात आहे. पोलिओ मोहिमेत देखील हे अनुभवलं असल्यामुळे बिग बी अमिताभ यांची निवड करण्यात आल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP नड्डा यांनी सांगितलं.
अनेक दिवसांपासून चर्चेत असणारा आमिर खान आणि अमिताभ बच्चन स्टारर ठग्स ऑफ हिंदुस्थान या आगामी सिनेमाचं शूटिंग सुरू झालंय. ठग्स ऑफ हिंदुस्थान या सिनेमासाठी आता कतरिनाची निवड झाल्याची माहिती आमिरनंच आपल्या ट्विटर अकाउंटवरनं दिली. अखेर आम्हाला आमची शेवटची ठग मिळाली, कतरिना कैफचं मी स्वागत करतो असं ट्विट आमिरनं केलं. बॉलिवूडमधील नवीन लवबर्ड्स म्हणजे सोनम आणि आनंद आहुजा. सोनम आणि आनंद यांनी नुकतीच त्यांची पहिली डेटिंग अॅनिव्हर्सरी साजरी केली. सोनमच्या आयुष्यातील हा नवा राजकुमार आनंद आहुजा दिल्लीमधील एक बडा व्यावसायिक आहे. गेले वर्षभर हे दोघे एकमेकांना डेट करतायत. निर्जासाठी मिळालेला राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी गेलेल्या सोनमनं वडील अनिल कपूरसोबत आनंदलाही सोबत नेलं होतं. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.